नमस्कार. कोकण कन्या या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत कोकणातली प्रसिद्ध काळ्या वाटाण्याची उसळ. चला तर मग करूया सुरुवात. यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. खूप जणांची अशी तक्रार असते की काळे वाटाणे शिजतच नाहीत. तर त्याकरता एक उपाय म्हणजे जेव्हा काळे वाटाणे आपण भिजत घालतो तेव्हा चमचाभर मीठ घालून ते भिजत ठेवा, म्हणजे ते शिजताना छान मऊसूत शिजतात. हे अर्धा कप काळे वाटाणे आपण रात्री भिजत ठेवले होते. जे भिजत घालताना मी 1 चमचा मीठ घातलेलं होतं. ते आता छान उमळून आले आहेत आणि ते अर्धा कपचे आता जवळपास 1 कप झालेले आहेत. हे वाटाणे आता आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. यानुसार 2 व्यक्तींसाठी उसळ होईल. आता यात आपण 3 कप पाणी, आणि हे कुकरला लावून त्याला 4 ते 5 शिट्या काढायच्या आहेत. हे पहा, आपले वाटाणे किती छान शिजले आहेत. आता शिजलेल्या वाटाण्यातले थोडे वाटाणे घेऊन ते मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची आपल्याला. हाय फ्लेमवर आपण आता पातेलं ठेवले, ज्याच्यात आपल्याला आता 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान तापलंय. याच्यात आपण आता ठेचलेला लसूण घालायचा आहे. यात आता कढीपत्ता घालायचा आहे आणि हिंग घालायचे. लसूण आपल्याला छान भाजून घ्यायचे, अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. आपण जे कुकरला काळे वाटाणे शिजवून घेतलेले आहेत त्यातलं मी पाणी बाजूला काढले आणि ते वाटाणे आपल्याला फोडणीत घालायचे आहेत. आपली फोडणी छान तयार झाली आहे. त्याच्यात आपण आता लगेच काळे वाटाणे घालायचे आहेत आणि लगेचच त्याला झाकण मारायचे. आपली फोडणी झक्कास झालेली आहे. त्याला मस्त वास येतोय. आता जे आपण पाणी वाटाण्याचं बाजूला काढलेलं होतं ते घालायचे. आता यात आपल्याला 3 चमचे कांदा खोबरं गरम मसाल्याचं वाटण घालायचे. या वाटणाच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. उसळीला दाटसरपणा येण्यासाठी मगाशी आपण जे वाटाण्याची पेस्ट करून घेतली आहे ती घालायची आहे. आता यात 1 आमसूल घालायचे आणि चवीसाठी अर्धा चमचा गूळ. तुम्हाला उसळ जितपत दाट हवी असेल त्या अंदाजाने तुम्ही गरम पाणी घाला. आता चवीनुसार मीठ घालून उसळीला 3 ते 4 मिनिटं झाकण घालून शिजू द्यायचे. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. आपली उसळ आता तयार आहे. आता यात आपण कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचे. आपलं कांदा खोबरं गरम मसाल्याचं वाटण वापरून तुम्ही ही काळे वाटाण्याची उसळ नक्की करून बघा आणि ती कशी झाली आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.